कितलीशींच वर्सां आमी पळयतात की वर्सान वर्स वेगवेगळी चित्रपटां येता. काही चित्रपटां अशी आसता जी लोकांक कनेक्ट करता. अशेंच एक फिल्म आमकां आयज हांगा गोवा मराठी फिल्म फेस्टिवलाक आमकां पळोवपाक मेळ्ळें तें म्हणजे एप्रील मे. आनी त्या फिल्माचे एप्रील मे 99 एक्चुअली. आनी त्या फिल्माचे डायरेक्टर आयज म्हाज्या वांगडा आसा रोहन मापुसकर. सर, तुमचं स्वागत आहे. थँक्यू सो मच. आणि गोवा मराठी फिल्म फेस्टिवलवाल्यांचं खूप प्रेम मिळाल्याबद्दल तुमची सगळ्यात पहिले आभार. कारण माझं हे पहिलं वर्ष आहे गोवा मराठी फिल्म फेस्टिवलचं. आणि पहिली फिल्म जेव्हा असते ॲज अ डेब्यू डिरेक्टर, तेव्हा मला असं वाटतं की त्याचं कौतुक बघायचे आपलेच डोळे आतुर असतात. कारण की आपण 2-3 वर्ष जे काही ह्या सिनेमावरती किंवा कोणीतल्याही सिनेमावरती काम करतो, त्यावेळेस त्याचं कौतुक होणं, लोकांनी त्याला ॲप्रिशिएट करणं, ह्याची आपण वाट बघत असतो. आणि आज जे मी बघितलं आहे, कारण ॲप्रिशिएट केलं, हाऊसफुल, सगळं जी आपण एंटर करणारी जी जागा असते तीही उभीनी फुल होती. सो ह्याच्याहून चांगलं कौतुक मला वाटतं माझ्या टीमला नसेल. आणि मला असं वाटतं की हा सगळ्या टीमचाच ही सगळ्या टीमचीच मेहनत आहे, मला असं वाटतं आहे. सो थँक्यू सो मच की तुम्ही हे फेस्टिवल भरवता. सर, जसं एक क्रिकेटर पहिल्याच बॉलला येऊन सिक्सर मारतो, तसं तुम्ही पहिल्याच तुमच्या डेब्यू फिल्मला तुम्ही चांगलं काम केलं आहे आणि खरंच लोकांनी कौतुक त्यावरती केलेलं आहे. कशी स्टोरी, विचार कसा आला की ही स्टोरी आपण करायची? बऱ्याच वेळेला काय होतं, आपण जेव्हा एखाद्या सिनेमावरती काम करत असतो त्यावेळेस एकतर इतके सिनेमे बनतात, त्यामध्ये आपल्याला काहीतरी नवीन सांगायचं आहे. पण ते नवीन सांगताना आम्ही जेव्हा सिनेमा बघत आलो किंवा बनवायचा प्रयत्न करतो किंवा ह्याच्या पुढे बनवेन, तर मला असं वाटतं की मी प्रत्येक वेळेला हा विचार करतो की आपण आपल्या मातीशी कनेक्ट राहूया. तर मातीतला विषय कोणता, तर ह्या वेळेपर्यंत आपण म्हणजे मातीतला विषय कोणता जेव्हा थॉट आला होता, तेव्हा असं आलं होतं की अरे आतापर्यंत कधीच कोणी सुट्ट्यांवरती फिल्म नाही बनवली, तर आपण एक सुट्ट्यांवरती फिल्म बनवण्याचा प्रयत्न करूया. तर असा विचार आल्यानंतर मग कोण, म्हणून मग विचार केला की आपण आपलीच गोष्ट सांगूयात का. म्हणजे आपण आपले मित्र कसे होतो लहानपणी, आणि त्याच्यानंतर ते लोक, अजून एक डेब्यू डिरेक्टर माझ्यासोबत आता थांबायचे नाही, ते डिरेक्टर शिवराज वायचळ. एप्रिल मे 99चे डिरेक्टर रोहन मापुसकर. चांगलं आहे, एकमेकांचं दोघंही कौतुक करतो, पण अप्रतिम फिल्म आहे त्याचीसुद्धा. तर मी सांगत होतो की ही फिल्म का सुचली, तर तिघा मित्रांची गोष्ट लिहिताना जेव्हा मजा येते, ती सांगत असताना असं वाटतं की आपण आपलीच गोष्ट सांगावी, म्हणून हा विषय सुरुवात केला होता. आणि लिहित असताना मी स्वतः कोकणातला आहे, आणि कोकणातला असल्याकारणाने मला कोकणातलं पूर्ण जग माहिती होतं. आणि दरवेळेला आपण म्हणतो की अरे मामाच्या गावी जायचं आहे, मामाच्या गावातली सुट्ट्या बघायच्या आहेत, तर त्या सुट्ट्या फक्त अनुभवल्या होत्या, त्या कधी पडद्यावर आल्या नव्हत्या. तर म्हणून हा विषय चूज केला होता की आपण सुट्ट्या सांगण्याचा प्रयत्न करूया. बरोबर. एक काळ होता ज्या वेळेला मुलं राहायची एप्रिल मेच्या दरम्यान, आणि ती आपल्या गावाकडे म्हण किंवा मामाकडे म्हण ती जायची. पण आज आपण कुठेतरी तो मिस करतो आहे. आजची मुलं आहे ती बहुतेक मोबाईलमध्ये असतात, आणि त्यामुळे खेळणं म्हण, बाहेर बागडणं म्हण हे त्यांच्याकडे होत नाही. आणखी एक गोष्ट मला चांगली आवडली ती म्हणजे ह्या जे फिल्ममध्ये एक्सलंट डायलॉग्स आहेत, लक्षात राहणारे डायलॉग्स आहे, गाणी तशीच एक लक्षात राहणारे. कसं काम केलं त्यावरती? सो ह्या फिल्मचा लेखक दिग्दर्शक मी आहे. जरी मी असलो लेखक दिग्दर्शक, तरी आमचे स्क्रीन प्ले रायटर 3 होते. म्हणजे मी इनिशियली सुरुवात केलं होतं, नंतर बिमल ओब्रॉय म्हणून आमचे कलिग्ज आहेत ते, आणि माझा असोसिएट डिरेक्टर इंद्रजित भोसले, आम्ही सुरुवात केलं. त्याच्यानंतर जेव्हा इंद्रा असोसिएट डिरेक्टरच्या फ्रेममध्ये जेव्हा आला, तेव्हा मी एक को रायटर हॅरेच केला, ज्याला म्हणजे त्याचं नाव होतं कुणाल पवार. सो कुणाल आणि मी अख्खी फिल्म नंतर रिराईट केली, आणि मग ती करत असताना कुणाल आणि आम्ही डायलॉग लिहायला सुरुवात केली होती. सो म्हणजे आमची पहिली फिल्म होती मापुसकर ब्रदर्सची, व्हेंटिलेटर नावाची. तर ती पण तुम्ही पाहिली असेल, तर तिच्यामध्ये पण कलेक्युअल डायलॉग्स आहेत की आपण जे प्रत्यक्ष बघतो किंवा आपण प्रत्यक्ष जीवनात जे आयुष्य जगतो, तेच डायलॉग आपण लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. तर आम्हाला ते आवडतं की जेणेकरून तुम्ही जेव्हा सिनेमा बघताय, त्या सिनेमामध्ये डायलॉग नसताना तुम्ही रिअल आयुष्यामध्ये कसे कनेक्ट होता, कसे बोलू शकता, तो राखण्याचा आमचा नेहमी प्रयत्न असतो. आम्ही हा दोन्ही भावांचा. आणि आमचं जे शिक्षणच झालं आहे ते राजकुमार हिरानी किंवा विनोद चोप्रा सर, तो आम्हाला त्या कलेक्युअल लँग्वेजमध्येच राहायला आवडतं. म्हणजे आमच्या पहिल्या फिल्म, म्हणजे माझ्या कास्टिंग केलेल्या काही फिल्म्स आहेत, 3 इडियट्स आहे, फरारी की सवारी आहे, तर त्याही तुम्ही पाहिल्या असेल, तर त्याच्यामध्ये पण कलोकियल लँग्वेजमध्येच बोललं गेलं आहे. सो त्या गोष्टींमध्ये काय होतं, आपण अगेन मी जे मगाशी बोललो की आपण रूटशी कनेक्ट राहतो, आपण आपल्या माणसांशी कनेक्ट राहतो. म्हणजे आता तुम्ही ती डायलॉग ऐकला असेल त्या सिनेमामधला, की अनेक डायलॉग आहेत. त्यातला एक फेमस डायलॉग जो माझाही आवडतं आहे की गाव जितका छोटा तितका माणूस सापडायला सोपा, माणूस शहर जितका मोठा तेवढा माणूस पटकन हरवतो बघ, सापडत नाही रे तू. ही गोष्ट किती खरी आहे की आपण शहरात जाऊन खरंच हरवून जातो, आपण आपल्या रूट्सपासून दूर जातो. ह्याचा अर्थ असा नाही की आपण रूट्स न विसरतो, पण कोण ना कोणतरी त्यांच्या करिअरसाठी असेल किंवा पूर्णतः
आपल्या गावातल्या लोकांना सोडून रूटला सोडून आपण शहरामध्ये एक पाय रोवण्याचा प्रयत्न करतो. तर मला असं वाटतं त्या सगळ्या लोकांसाठी ही एक पर्वणी असेल असं मला वाटतं. आणि आणखी एक गोष्ट जे मला आवर्जून या पिक्चरमध्ये आवडली ती म्हणजे पात्र आहेत. इकडे अनेक पात्र आहेत. प्रत्येकाला स्क्रीन टाईम आपला नक्कीच दिलेला आहे. काही पात्र अशी आहेत जी म्हणजे आपण घरात जसे एक मोठं आई वडील असतात किंवा आजी आजोबा तशी पात्र ह्या ह्याच्यात आहे जिथून आपल्याला खूप काही शिकायला मिळतं आणि कनेक्ट होतं आपण. सो आजीचा विषय कसा काय कॅरेक्टर तुम्ही निवडला, कारण त्याच भोवती ती स्टोरी आपण म्हणू शकतो की आहे म्हणून, आणि शेवट पण तसाच आहे. सो कसा काय निवडला तुम्ही? मी जिथे राहतो म्हणजे मी माझं शिक्षण आणि माझं लहानपण पूर्ण गेलं श्रीवर्धनमध्ये. जसं मी मगाशी सांगितलं की काही पात्र मी माझ्या आजूबाजूची बघितले. जसं मित्र आहे जे काही प्रसाद सिद्धेश आहेत ते माझे रिअल मित्रांची नावं आहेत. तर तशीच नावं जेव्हा आपण पात्र शोधत असतो त्यावेळेस भटेन काकू मी माझ्या एरियामध्ये खरंच एक बाई राहायच्या ज्यांना आम्ही सगळेच भटेन काकू म्हणायचो, आणि ते त्याच पद्धतीत सगळ्यांची काळजी घ्यायच्या. त्यांचं कोणी नव्हतं आणि कोणी नसल्याकारणाने त्या प्रत्येक ठिकाणी जाऊन कोणाकडे तरी तांदूळ निवड, कोणाकडे जाऊन कचरा काढ, कोणाला तरी लहान मुलांना आंघोळ घाल, किंवा मसाला एप्रिल मे महिना हा मसाले बनवण्याचा वेळ असतो कारण की नंतर पाऊस सुरू होतो. तर त्या पापड सुकवण्याचा आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आम्ही त्या भटेन काकूंना करताना पाहिलं, आणि ह्या करत असताना त्यांचं टुवर्ड्स मुलांचं एक वेगळं प्रेम पण पाहिलं आहे. सो काही पात्र मी पाहिलेली होती. सो भटेन काकू खूप जवळची होती. म्हणजे खास करून तुम्हाला सांगतो की पात्रांची जी नावं आहेत, प्रसाद सिद्धेश म्हणजे प्रसाद विचारे, सिद्धेश करडे, त्यांच्या आईवडिलांची खरी नावं मी त्यांना दिली आहेत किंवा बहिणींची खरी नावं मी त्यांना दिली आहेत. सो इट्स अ ट्रिब्यूट माझ्याकडून की आपण लहानपणापासून ज्यांनी आपल्याला सपोर्ट केला, जे आपले वेलविशर्स आहेत, तर त्यांना एक ट्रिब्यूट मी म्हणेन की त्यांनी पाहिला चित्रपट, त्यांनी सगळ्यांनी पाहिलं. त्यांनी सगळ्यांनी प्रीमियरला आलेलं त्यांना तेव्हाच पाहिलं होतं आणि ते ढसाढसा रडले होते. कारण की त्यांना आपल्याला स्वतःला बघण्यापेक्षा त्यांचा आनंद ह्याच्यामध्ये होता की आपल्या जवळच्या मित्रांनी असा एक सिनेमा बनवला ज्याच्यामध्ये आपल्याला आपण म्हणू त्याला घोस्ट पार्ट होण्याचा भाग मिळाला. खरंच सर तुमचा हा चित्रपट चांगला होता. पुढील तुमच्या वाटचालीसाठी तुमच्या शुभेच्छा, आणि अशा चित्रपटांमध्ये आम्हाला एंटरटेन करत राहा, आनंदित करत राहा. थँक्यू सो मच गोवा मराठी चित्रपट महोत्सव, आणि थँक्स टू यू टीम. आणि तुम्ही ही जी काही काळजी घेता आणि ज्या पद्धतीत तुम्ही इंटरव्ह्यू कंडक्ट करताय ते प्लीज लोकांपर्यंत पोहोचावेत, कारण की तुमची मेहनत त्यांना दिसेल, कारण की तुम्ही ज्या पद्धतीत खूप गोड प्रश्न विचारलात. त्यामुळे थँक्यू सो मच. थँक्यू. थँक्यू.